आज खूप दिवसांनी मी आणखीन एक वेळेस स्टेप एरोबिक्स वर्कआउट घेणार आहे. म्हणजे बेसिक ब्लॉक हा कुठल्याही एज ग्रुपमध्ये आपण इझिली करू शकतो. याला एक स्टेप मी याला 3-3 वेळेस रिपीट घेत असतो. म्हणजे ते करायला खूप इझी आहे. आणि इझी असलं म्हणजे तो व्यायाम साधारण नाहीये, व्यायाम असाधारण आहे. आपलं टार्गेट एकच असणार आहे, जास्तीत जास्त कॅलरीज बर्न करणे. लोअर बॉडीवरचं, पोटावरचं, हातावरचं जिथे जिथे एक्स्ट्रा फॅट जमा झालंय ते मी तळपायापासून डोक्यापर्यंत शारीरिक हालचाली घेऊन कमी करणार या व्यायामातून. कुठला व्यायाम आहे? स्टेप एरोबिक्स. म्हणजेच ठराविक स्पीड मधल्या म्युझिक सोबत केली जाणारी कार्डिओव्हॅस्क्युलर ऍक्टिव्हिटी, त्याला एरोबिक्स वर्कआउट म्हणतात. तर या स्टेप बाय स्टेप आपण शिकून घेऊया आणि नंतर त्याला म्युझिक सोबत करूया. पाहत बसायचे नाही, सोबत वर्कआउट करा. जास्तीत जास्त कॅलरीज बर्न करणं हे आपलं टार्गेट असेल. या रेडी? तुम्ही 4 राइट अँड लेफ्ट. रेडी? अँड राइट लेग घेऊया. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. समजलं? वन्स अगेन. रेडी? राइट लेग अँड 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. 3 वेळेस करू याला. रेडी? 8 8 8 3 वेळेस. राइट लेग घ्या अँड 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7. स्टॉप. गुडघा फक्त उचलायचा म्हणून नाही, जास्तीत जास्त वर उचलायचा, डोक्याला लावायचा. त्या टाव. हे झाली पहिली स्टेप. सेकंड करूया. राइट लेग घ्यायचा आणि 1 2 3 4 दोन्ही हात 5 6 7 8. ओके? राइट लेग घेऊया अँड 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. समजलं का? आणखीन एक वेळेस. राइट लेग अँड 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. 3 वेळेस करू याला. रेडी? राइट लेग घेऊन 3 वेळेस नॉन स्टॉप अँड 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. आलं. 2 स्टेप झाल्या. तिसरी स्टेप करूया. राइट लेग घेऊया. बायसेप कर्ल विथ लेग कर्ल. कसं करणार? दोन्ही हात घ्यायचे आणि 1 2 3 4 5 6 7 8. व्हेरी इझी. रेडी? 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. पाय मागे उचलायचं, मागे, प्रॉपर मागे. बॉडी अशी सरळ ताट असेल तर नाही येणार. थोडंसं पुढं जर बेंड झालो आपण तर पाय उचलायला आणखीन सोपं जाईल. करूया याला 3 वेळेस करूया. 8 8 8 3 वेळेस. राइट लेग फर्स्ट. 5 6 7 8 1 2 3 4 5 6. कॉन्सन्ट्रेशन. 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. करूया. सुरुवातीपासून करूया पूर्ण. किती स्टेप झाला टोटल? 3 झाला. प्रत्येक स्टेप 3-3 वेळेस केली आपण. रेडी? सुरुवातीपासून करूया. राइट लेग फर्स्ट अँड कॉन्सन्ट्रेशन. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2. Concentration. 5 6 7 8 1 2 3 4 5 6. Change. 1 2 3 4 5 6. लक्ष. 1 2 3 4 5 6 7 3 1 2 3 4. आलं. गुड. 3 स्टेप झाल्या. चौथ्या स्टेप कडे जाऊया. जे नवीन आहेत त्यांना थोडं डिफिकल्ट जाईल, कारण की आणखीन आपलं ABCD 1-2 झालेलं नाही. हळूहळू ते यायला लागेल. बाकीचे विथ परफेक्शन करूया. 4th स्टेप. राइट लेग घ्यायचे आणि असावाजी 1 2 3 4. राइट हँड 5 6 7 8. रेडी? तो पायाचा पंजाला टच करायचं, वर हात न्यायचा आणि इथं. रेडी? 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. एकच हात घ्या. हात फक्त इथून एवढंच नाही, अप्पर बॉडी सुद्धा बेंड करा. 5 6 7 8. ओके? 3 वेळेस करू याला. 3 वेळेस. पायाला झटका वगैरे द्यायचा नाही, जसं आहे तसं सरळ वर उचलायचा.
5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 काउंटिंग सोबत 1 2 3 4 5 6 7 8 आलं. 4 स्टेप झाला टोटल. नंतर एकदा करू या 4 स्टेप्स करू सुरुवातीपासून. रेडी? या 4ही स्टेप्स सुरुवातीपासून करूया. कॉन्सन्ट्रेशन. राईट लेग फर्स्ट अँड 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 change 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 लक्ष्य 1 2 3 4 5 6 7 change 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 change 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. समजलं का? अवघड काही सुद्धा नाही. पुढे जाऊया. आता या 4 स्टेप्स आपण रिपीट करूया लेफ्ट साइडनं. पहिल्या स्टेपला काय केलं होतं आपण? राईट घेतला होता. आता लेफ्ट घ्यायचा. 1 2 3 4 लेफ्ट अँड राईट. किती वेळेस करणार याला? 3 वेळेस. सेकंड स्टेपला लेफ्ट घ्यायचा. 1 2 3 दोन्ही हात. किती वेळेस करणार? 3 वेळेस. आणि थर्डला काय करणार? लेफ्ट फर्स्ट. ओके, 3 वेळेस. आणि फोर्थला काय करणार? लेफ्ट लेफ्ट लेफ्ट. समजलं? करूया या 4ही स्टेप्स करूया फ्रॉम लेफ्ट साइड. रेडी? एनर्जी माझ्या काउंटिंग सोबत आलं पाहिजे. 5 6 7 8 1 2 3 4 लेफ्ट राईट 1 2 3 4 लेफ्ट राईट 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 change 1 2 concentration 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 energy 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 stop. आलं. पुढे जाऊया. जंप करायची जागेवर पहा. 1 2 3 4 5 6 क्लॅप क्लॅप. 2 क्लॅप. 6 जंप आणि 2 क्लॅप. राईट साइडला टर्न घेऊया. क्लॅप वरती घ्या. 5 6 7 जंप 1 2 3 4 5 6 आलं. नंतर लेफ्ट लेग घ्यायचा आणि 1 2 3 4 5 6 7 8. व्हेरी इझी. 3 वेळेस करू याला. 8 8 8 3 वेळेस. रेडी? 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4. समजलं? आता यालाच रिपीट करूया. इथूनच जंप घेत जायचं. 6 जंप मध्ये टर्न, 7 8 ला क्लॅप आणि आणखीन एक वेळेस साइड टू साइड अप डाऊन. 3 वेळेस रिपीट. रेडी? करूया जंप. 5 6 7 जंप 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. आलं. एक 30 सेकंडचा ब्रेक घेऊ आणि एवढंच आपण म्युझिक सोबत करू सुरुवातीपासून. 8 मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि शॉर्ट स्वीट बट व्हेरी इफेक्टिव्ह. कुठल्याही एज ग्रुपला इझिली लवकरात लवकर शिकणे आणि फॉलो करण्यासाठी खूप इझी आहे आणि इफेक्टिव्ह आहे. जास्तीत जास्त कॅलरीज बर्न करण्यासाठी. हा जो एक पहिला स्टेप पासून शेवटच्या स्टेप पर्यंत ज्या स्टेप्स केल्या आपण 7-8 स्टेप्स, त्याला एक ब्लॉक काउंट करायचा. जवळपास 10 वेळेस याला रिपीट करायचं. एकदाच नाही. एक वेळ झालं पूर्ण सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत तो एक ब्लॉक झाला. झाल्यानंतर जागेवर चालायचं 30 सेकंडसाठी. नंतर दुसरा ब्लॉक, नंतर तिसरा ब्लॉक. असं 10 वेळ जर तुम्ही सलग केला तर आपण 1000 कॅलरीज बर्न करू शकू या एरोबिक्स सोबत. सोबत आपले आवडते गाणे कोणते असावे, किती स्पीडचं गाणं असावं ते मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक पाठवेन. हेडफोन लावायचा आणि त्या स्टेप्स फॉलो करायचा. ओके. व्हिडिओ आवडला नाही आवडला टाका, शेअर करा. नवीन असाल सबस्क्राईब करा. थँक्यू.